नमस्कार. आम्ही कवी हेमकिरण पत्की यांच्या काही कवितांचं अभिवाचन करतोय. भेटण्याचा नसतो कुठला ऋतू, भेटण्याचा नसतो कुठला ऋतू, किंवा आतून एकाएकी तुटण्याचाही कुठला हंगाम. आपण एकमेकांचेच असतो सदैव. स्वप्न. काळ विसरल्या क्षणी तुझ्या डोळ्यात सहजच उतरलं, काळ विसरल्या क्षणी तुझ्या डोळ्यात सहजच उतरलं तळ्यातल्या निळ्या कमळाचं स्वप्न. तशा लवलवत बोलल्या पापण्या, तशा लवलवत बोलल्या पापण्या, तळ्याला येणार आता कमळाचा निळा रंग. मग मी पाहत राहिले, मग मी पाहत राहिले ते तळं निळ्या कमळासही. कळलंही नाही मला, कळलंही नाही मला आधीचे माझे दृष्टांत एक एक करून त्यात विसर्जित झालेले. न राहवून घेतला मी तुझा हात माझ्या हातात, अन तू पोहोचवलीस स्पर्शातली ऊब निळ्या कमळाच्या अमृत पाकळ्यांपर्यंत. तू असतेस माझ्यासोबत, तू असतेस माझ्यासोबत कधी सगळीच पानं गळून गेलेल्या झाडासारखी. तू असतेस माझ्यासोबत कधी सगळीच पानं गळून गेलेल्या झाडासारखी, तर कधी काळजातल्या काळजात अपरंपार दरवळणाऱ्या मोहोरासारखी. मी चालतच असतो, मी चालतच असतो पाचोल्यानं भरलेल्या पायवाटेवरनं. आतल्या आत गुणगुणत एखादी तानुळी कविता. तेव्हा तेव्हा तूच उतरतेस रंग नसलेल्या डोळ्यात, तेव्हा तूच उतरतेस रंग नसलेल्या डोळ्यात चैत्रातलं ऊन म्हणून. मग मी लिहित राहतो, मग मी लिहित राहतो मला तुला आपल्यातल्या वासंतिक नात्याला. मग मी लिहित राहतो मला तुला आपल्यातल्या वासंतिक नात्याला. तू असतेस माझ्यासोबत, तू असतेस माझ्यासोबत शब्दांपलीकडल्या ऋतू बदलातही. तू हवा वाटतोस, तू हवा वाटतोस अंतर मनाला. हे कुठल्या शब्दांनी, देहबोलीनं, भावमुद्रांनी लपवता येईल मला? ओठ मिटून घेतले तरी डोळ्यातून सांडतच तू हवं वाटण्याचं चांदणं. मला सांग आपली तिठी कुठे असते रे अबोल? या मनाचं त्या मनात भावमोहन पोचल्यावर आपण बोलतच असतो, आपण बोलतच असतो. बोलांविना ही दोघांमधल्या असतेपणाची हार्दिक नोंदच असते ना. तू हवा वाटतोस अंतर्मनाला, हा भावच किती गणनिळा, अवघ्या जाणीवेचाच श्रावण करणारा. दिसलीस तू मला, दिसलीस तू मला जाणण्या न जाणण्याच्या क्षितिजावर पहिल्यांदाच. दिसलीस तू मला जाणण्या न जाणण्याच्या क्षितिजावर पहिल्यांदाच उगवणाऱ्या सूर्यगुलासारखी. आणि मनापल्याडचा तांबड फुटीचा उजेड, आणि मनापल्याडचा तांबड फुटीचा उजेड सहज उतरला डोळ्यात. मग हे डोळे आपलेपणाच्या नदीत कसे सोडून दिले गेले हे उमजलेही नाही. मग हे डोळे आपलेपणाच्या नदीत कसे सोडून दिले गेले हे उमजलेही नाही, अगदी कवडशा इतके. ना उरले एकलेपण, ना उरले एकलेपण, ना सोबतीचे सोनेरी कण. ना उरले एकलेपण, ना सोबतीचे सोनेरी कण, झिंजीरत्या संधिकालात उजेडत राहिलो आपण. ना उरले एकलेपण, ना सोबतीचे सोनेरी कण, झिंजीरत्या संधिकालात उजेडत राहिलो आपण. निव्वळ देह सांडून निखळ स्नेह मांडून दिसलीस तू मला.